सन्माननीय निलेशजी राणे साहेब यांचा 17 मार्च रोजी वाढदिवस आहे। दरवर्षीप्रमाणे या वर्षीही सन्माननीय निलेशजी राणे साहेबांचा वाढदिवस आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी साजरा करण्याचं ठरवलेलं आहे। यासाठी 15 मार्च, 16 मार्च आणि 17 मार्च असं 3 दिवस नाट्य महोत्सव ठेवलेला आहे। त्याशिवाय धान्य वाटप, फळ वाटप, गरजूंना आर्थिक मदत, तसेच गुरुमठकरतर्फे सायकल वाटप, असे अनेक वृक्ष वाटप, असे अनेक सामाजिक कार्यक्रम आम्ही ठेवलेले आहेत। आणि सन्माननीय निलेशजी राणे साहेब 15 तारखेला संध्याकाळी 7 वाजता या नाट्य महोत्सवाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील। संध्याकाळी 7 वाजता 17 त्यांचा वाढदिवस आहे। शुभारंभ 15ला येतील। आणि अशा विविध संस्थांना देणग्या किंवा मंडळांना देणग्या, असा अनेक कार्यक्रम समाज उपयोगी आम्ही घेणार आहोत। आणि नाट्य महोत्सव सुद्धा आहे। त्याच्यामुळे सर्वांनी या नागरिकांनी सहभाग घ्यावा अशी मी विनंती करतो। मार्चच्या 15 पासून वाढदिवसाच्या निमित्तानं संजीव परब मित्र मंडळाच्या वतीनं दशावतार ट्रिक्सीन युक्त नाट्य महोत्सव आयोजित केलेला आहे। पहिल्या दिवशी रविवारी 15 मार्चला भरतरी पिंगला सिद्धेश्वर दशावतार नाट्य मंडळ दोडामार्गचा नाट्यप्रयोग होणार आहे। सोमवारी 16 मार्चला चेंडवणकर दशावतार नाट्यमंडळ चेंडवण यांचा व्यंकटरमणा जय गोविंदा हा नाट्यप्रयोग होणार आहे। तर 17 तारीखला दत्तमौली दशावतार नाट्य मंडळाचा जीवेश्वर हा नाट्यप्रयोग होणार आहे। हे नाट्यप्रयोग ट्रिक्सीन युक्त आहेतच, पण ते आध्यात्मिक आणि प्रबोधन या पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या नाट्य महोत्सवाच्या माध्यमातून होणार आहे। तरी आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्याची प्रसिद्धी व्हावी आणि चांगल्या पद्धतीनं सर्वांनी उपस्थित राहावे अशी आपल्याला संजीव परब मित्र मंडळाच्या वतीनं आपल्याला विनंती करतो।